हे बघा आता ते 3 महिन्यानंतर इकडे आलेलं बाळ आहे. मग मग बाळ केस ओढत, बाळ गालगुच्छ घेत, बाळ आपल्या मोठ्या भावाच्या गालावर चापत्या मारत, बाळ त्याला नाथा झाडत, बाळाला काही बाळ आहे ना ते बाळाला काही करायचं. आपण उद्धव साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या मागच्या केलेल्या जर क्लिप ऐकवल्या, हिंदू देवतांवर किती भयानक टीका या बाईने केलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की गुलाबभाऊनी अशा काही छोट्या मोठ्या गोष्टीचे चिल्लर चालू केली. गुलाबरावांनी मात्र 3 महिन्याचं बाळ म्हटलंय आपल्याला. आता बघा, मी जर 3 महिन्याचं बाळ असेल तर बाळाला एक्सक्यूज आहे की नाही? मग मग बाळ केस ओढत, बाळ गालगुच्छ घेत, बाळ आपल्या मोठ्या भावाच्या गालावर चापत्या मारत, बाळ त्याला नाथा झाडत, बाळाला काही बाळ आहे ना ते बाळाला काही करायचं अधिकार आहे. तर मग आता मग गुलाब भाऊ जर म्हणत असतील की ही आमची छोटी बहीण आहे, बाळ आहे, तर ते मला वाटतंय मला ते सगळे बाळ म्हणून करण्याचे सगळे राईट्स मला ते देत आहेत. गुलाब भाऊ पॉझिटिव्हली घेते, फार सकारात्मकतेने आणि फार खेळवड वृत्तीने मी ती गोष्ट घेते. गुलाब भाऊ असं पण बोलले होते काल की ह्याच सुषमान झाले होत्या की ज्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली, आदित्य ठाकरेंवर टीका केली, बाळासाहेबांवर टीका केली आणि हिंदू देवतांवर पण आणि हिंदूंवर पण टीका केली आहे. गुलाब भाऊ काही चुकत नाहीये. मी प्रत्येक वेळेला म्हणते की मी वंदनीय बाळासाहेबांसारखी आहे. वंदनीय बाळासाहेब म्हणायचे माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी गेली गेली, मी पण शोधत बसत नाही गोळी कुठं पडली ते, मी तेच पुढे सांगते. पण माझा मुद्दा काय आहे, सपोज मी टीकाकार होते एकेकाळची, राष्ट्रवादीचे लोक टीकाकार होते, काँग्रेसचे लोक टीकाकार होते, पण तेच राष्ट्रवादी किंवा काँग्रेस एवढ्या सगळ्या पडझडीच्या काळात एकदा सुद्धा त्यांनी हात सोडायची भाषा केली नाही. किंवा सुषमा अंधारे टीकाकार होती, पण टीकाकार असून सुद्धा उद्धव साहेबांच्या सोबत ज्या पद्धतीने कपट कारस्थान झालं त्याने आम्हाला पाहावलं नाही, आमच्या काळजाला पाझर फुटला, वेदना झाल्या, वाईट वाटलं आणि आम्ही अगदी तातडीने आमचा भाऊ संकटात आहे म्हणून धावून आलो. टीकाकारांच्या काळजाला पाझर फुटतो गुलाब भाऊ. गुलाब भाऊ तुम्ही म्हणताय ना की होय टीका केली, तर गुलाब भाऊ टीकाकारांच्या काळजाला पाझर फुटतोय, पण गुलाब भाऊ तुमच्यासारखी लोक ज्यांनी 30-30 वर्ष सत्तेचा मलिदा खाल्ला आणि शिवसेनेच्या जीवावर जे गललठ्ठ आणि मस्तवाल झाले, गुलाब भाऊ तुमच्या काळजाला पाझर का फुटत नाही? देवेंद्र भाऊंनी अशी कोणती करणी भाडामती तुमच्यावर केली आहे, असा कोणता काळा जादू तुमच्यावर केलाय गुलाब भाऊ की तुम्ही इतके निगरगट्ट झालात, इतके तुम्ही पाषाण हृदय झालात? गुलाब भाऊ बहीण म्हणून तुमच्या विवेकाला हाक घालते हो.